विशालगडावरचा बाबा कोण, तो दर्गा कोणाचा, रेहानचा की मलिक उजारचा, खरी हकीकत काय, ब्रिटिश कागदपत्रे पुरावी। चला तर सुरू करू। 1886 मध्ये ब्रिटिशांनी आपल्या गॅझेटमध्ये पान क्रमांक 322 वर प्रसिद्ध केल्याप्रमाणे तेव्हाच्या विशाळगडावर 17 फूट लांब, 15 फूट रुंद आणि 8 फूट उंचीचा दर्गा होता। त्याची देखरेख करण्यासाठी ब्रिटिश सरकारकडून 9 पाऊंड म्हणजेच त्यावेळचे दरानुसार 90 रुपये खर्च केला जात असे। हा दर्गा हजरत मलिक रेहान पीर यांचा आहे। तिथे दर साल उरुस भरतो। त्या उरुसाला 300 ते 400 भाविक हजर असतात। या जागृत ठिकाणाला मुसलमान तसे हिंदू भाविकही भेट देतात, याच्या नोंदी आहेत। इथे पूर्वी पंतप्रतिनिधीचा वाडा होता, तसेच भोज राजाने 6400 स्क्वेअर फुटाचा एक तलाव सुद्धा बांधला होता। शिवाय अर्धचंद्राच्या आकाराचा 17 बाय 15 बाय 8 फुटाचा आणखी तलाव आहे। हा दुसरा तलाव रामचंद्र पंत अमात्यांनी बांधून घेतला होता। येथील लोककथानुसार इसवी सन 1000 पर्यंत विशाळगडावर भोज या हिंदू राजाचे राज्य होते। त्यांचे नाव तलावाच्या भिंतीवर कोरलेले आहे। तसेच मशिदीच्या भिंतीवर ही इमारत मलिक रेहान पीर यांच्या स्मरणार्थ बांधली गेल्याची नोंद आहे। त्याचा आशियाचा पर्शियन लेख सुद्धा इथे आहे। चीन शिलालेखाचे इंग्रजी भाषांतर पन्हाळगडावर राहणारे कोल्हापूरचे तेव्हाचे ब्रिटिश पॉलिटिकल एजंट कर्नल JW वेस्टन यांनी केलेले आहे। याचवेळी दौलत बुर्जाबाबत आणखी एक शिलालेख आहे, त्याचे भाषांतर इंग्रजांनी केलेले आहे। पण सद्भावना सद्विचार यांच्याबाबत त्याचं वर्णन केलं आहे। त्या दौलत बुर्जाचा शिलालेखात अन्य महत्वाची अशी ऐतिहासिक माहिती नाही। मुसलमानांना या किल्ल्यावर ताबा राखता आला नाही। साधारण 1453 मध्ये अल्लाउद्दीन खान बहमानी यांच्या मलिक मुतुजार नावाच्या सरदाराने विशाळगडावर हमला चढवला होता। मात्र शंकरराव मोरे नावाच्या एका सरदाराबरोबर जंगलामध्ये त्याचे घनघोर युद्ध झाले। सरदार मोरेने मलिक सह त्यांच्या सैन्याचे तुकडे तुकडे केले। त्यानंतर शंकररावांचा पराभव मोहम्मद गबान नावाच्या आणखी एका बहमानी सरदाराने केला। पुढे बहमानी घराण्याचा नाश झाला। 1489 मध्ये हा विशाळगड विजापूरकरांच्या ताब्यात गेला। तेव्हापासून पुढे सलग 250 वर्ष तो विजापूरकरांकडे होता। शिवाजी महाराजांनी विशाळगड उर्फ खेळणा हा किल्ला 1659 मध्ये जिंकला। लगेच 2 वर्षांनी म्हणजे 1661 मध्ये विजापूरच्या फाजिर खान नावाच्या सरदाराच्या नेतृत्वाखाली हजारो विजापुरी सैनिक दीर्घकाळ वेढा देऊन बसले होते। तेव्हा या यशस्वी वेढ्याची फौज जिथे उतरली होती तिला पाशा माळ म्हणतात। मराठी भाषेत सह्याद्री नावाचा जोगळेकरांचा ग्रंथ खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये त्यांनी केलेल्या नोंदीनुसार मलिक उतजार याला बाजूच्या जंगलामध्ये सरदार मोरेने फसवून शंकररावांचे आडनाव मोरे ही शिर्के यामध्ये इतिहासकारांना मतभिन्नता आहे अशा ठिकाणी नेले की ते 5-6 हजार सैनिक अनेक दिवस अन्न करत जंगलात उपाशी मरत होते। एके रात्री मोरेंच्या सैनिकांनी त्या सर्वांची कत्तल केली। तिथे मलिक उत्तजार मरण पावला। त्या दगडावर त्याचे रक्त साठले। त्या दगडाची पूजा केल्यावर तो बाबा गोराखांना व गावकऱ्यांना पावतो अशी या परिसरात स्थानिक लोकांची श्रद्धा झाली। म्हणूनच आजूबाजूच्या इथल्याच रयतेने तो पाषाण विशाळगडावर आणला व तोच बाबा म्हणजे आताचा मशिदीतील बाबा। अर्थातच हा दर्गा रेहान बाबांचा आहे की मलिक या विषयाची संशोधन व्हायला हवं। मात्र 1881 जनगणनेनुसार गडावर फक्त 121 लोक राहत होती अशी नोंद आहे। तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा आणि बघत रहा।